नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज आपण कोलंबीची एक रेसिपी दाखवणार आहोत, प्रॉन्स गार्लिक बटर। आणि खूप सुंदर आहे, खूप सोपी आहे आणि कोणी सहज करेल अशी आहे। तर आपला हाच प्रयत्न असतो की स्नेहरंग चॅनलमधून तुम्हाला खूप छान छान रेसिपी बघायला मिळतात आणि त्याच्यामुळे माझाही अभ्यास होतो आणि मी पण असं की नवीन नवीन पदार्थ शिकून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते। तर रेसिपी आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा। आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। आपण ही 1 किलो कोलंबी घेतलेली आहे आणि कोलंबी तुम्ही बघाल मी घरीच साफ केलेली आहे। तर ही अशी आपण साफ करायची आहे। याची शेपटीचा जो भाग आहे तो ठेवलेला आहे, पाय आणि डोकं उडवलेलं आहे आणि इथे जो काळामध्ये दोरा असतो तोही काढायचा आहे। आणि आपण ती मस्त अगदी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे। नंतर आपल्याला लसूण लागणार आहे। गार्लिक बटर म्हटल्यानंतर लसूण, नंतर बटर आहे, मिरी पावडर आहे, चिली फ्लेक्स आहे, लिंबाचा रस आहे, थोडं तेल लागणार आहे, हे आहे कॉर्नफ्लॉवर आहे, थोडी पेस्ट लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर गार्निशिंगसाठी, मीठ आणि हा आहे कच्चा लसूण, कच्चा नाही ओला लसूण। तर हे पण आपण कापून त्याच्यात टाकणार आहोत, त्याचा वापर करणार आहोत, खूप छान चव येते त्याची। तर आपण प्रथम पॅन मध्ये 2 चमचे तेल घेणार आहोत। आपल्याला बटरचा वापर पण करायचा आहे। आणि ही जी कोलंबी आहे ती खूप मोठी कोलंबी घेतली आहे। एक 5 ते 7 मिनिटं आपण छान परतून काढली आहे। जाडी असल्यामुळे घाई करायची नाही, कारण ती आतपर्यंत शिजली पाहिजे। आणि आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत। मीठ सांभाळून घालायचं, कारण आपण बटरचा पण उपयोग करणार आहोत, तर बटरमध्ये पण मीठ असतं। लसूण आहे अक्षरशः 1 वाटी घेतलाय मी आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा। आपण एक पाव चमचा घालूया। थोडं चिली फ्लेक्स आहे, लिंबाचा रस घालायचा आपल्याला आणि आधी हे छान परतून घ्यायचंय। आपले प्रॉन्स तयार होतात आहे तोपर्यंत आपण हा जो ओला लसूण आहे तो आपण कापून घेऊया। खूप बारीक कापायचा एकदम। याचा जो हिरवा भाग आहे तो पण आपण घेणार आहोत, बारीक कापून एकदम। आपण हा ओला लसूण आहे तो आपण याच्यावर टाकूया। बटर टाकणार आहोत। 1 किलोसाठी जवळजवळ 100 ग्रॅम बटरचा मी वापर केला आहे। आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची थोडीशी पेस्ट बनवायची आपल्याला। मस्तपैकी अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी भन्नाट आपली प्रॉन्सची रेसिपी तयार झालेली आहे। आपण थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया। त्यात पार्सली पण घालतात, पण आपल्या इथे काय एवढा जास्त वापर करत नाहीत, त्याच्यामुळे आपण कोथिंबीरचा वापर करणार आहोत। अतिशय सुंदर आणि मस्त एकदम काय म्हणावं, चटकदार, झणझणीत अशी। झणझणीत म्हणजे मसाल्यांचा कमी वापर आहे, पण मस्त अशी रेसिपी झालेली आहे आपली। आपण ती सर्व करूया। मस्त भन्नाट अशी आपली प्रॉन्स गार्लिक बटरची रेसिपी तयार झालेली आहे। बघाल तुम्ही, अतिशय सुंदर दिसते आणि चवीला पण असेलच भन्नाट। आणि त्याच्याबरोबर आपण गार्लिक ब्रेड देणार आहोत, अर्थात आपल्या घरी चपाती भाकरी काय असेल तरी चालेल। आणि साध्या लसणाचा वापर करून आपण ही बनवलेली आहे, बाकी जास्त काही मसाले वापरलेले नाही आहेत। तर नक्की रेसिपी करून बघा आणि अशा छान छान रेसिपींसाठी स्नेहरंग चॅनेलला नेहमी बघत राहा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।